ही धनगरवाडीच्या विरोधामध्ये आज काँग्रेसने भारत बंदची हाक दिली आहे. या भारत बंदला मनसेने देखील आपला पाठिंबा दर्शवला आहे. या भारत बंदला सर्वत्र सुरुवात झालेली आहे. या बंदला पुण्यामध्ये हिंसक वळण लागलंय. पुण्यात बसची तोडफोड करण्यात आली आहे तर इतर ठिकाणी आंदोलन शांततेच्या मार्गामध्ये सुरू आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता की पहिले हे दृश्य जे आहे ते औरंगाबाद मधून आलेलं आहे. औरंगाबाद येथे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती ठिय्या मांडला आहे. इंधन दरवाढीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत औरंगाबाद या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलंय. तर दुसरं दृश्य जालन्यातील आष्टी येथील आहे. या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. जालन्यातील आष्टी येथील प्रमुख बाजारपेठामधील दुकाने बंद करण्यात आलेली आहे. येथील व्यापाऱ्याने उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. इंधन दरवाढीचा फटका हा छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना देखील बसला आहे. त्यामुळे सर्वच व्यापाऱ्यांनी भारत बंद आंदोलनास पाठिंबा म्हणून बाजारपेठा बंद ठेवल्या आहेत. तर तिकडे परभणीमध्ये भारत बंदला चांगला प्रतिसाद मिळतोय. परभणीतील बहुतांशी बाजारपेठा ह्या बंद आहेत. इंधन दरवाढीच्या विरोधात पुकारलेल्या बंदला चांगला प्रतिसाद परभणीमधून मिळताना दिसतोय. तर आपण बघतोय की कशा पद्धतीने भारत बंदला प्रतिसाद मिळतोय. इंधन दरवाढीमुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यामुळे इंधन दरवाढीच्या विरोधात काँग्रेसने पुकारलेल्या बंदला सर्वत्रच प्रतिसाद मिळताना दिसतोय.